पुरणपोळी आली म्हटली की कटाची आमटी आलीच. हा, तुम्हाला ह्याच्याकडे बघून नक्कीच मटणाचा रस्सा असंच वाटत असणार आहे, पण नाही, ही आपली कटाची आमटी आहे. हा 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 हा. हे बघा मित्रांनो, याला म्हणतात सातारी स्टाईल कटाची आमटी, जी आपण आता पुरणपोळीसोबत खाणार आहोत. आपण आता हा मोठा टोप घेतलेला आहे, कारण की आमच्याकडे आज पुरणपोळीचा बेत आहे, त्याच्यामुळे सगळ्यांना पुरेल असं म्हणून आम्ही मोठा टोप घेतलाय. तर त्याच्यामध्ये तेल आता गरम होतंय, तर आपण मोहरी टाकू. तेल बघा छान तापलेलं आहे. मोहरी, मस्त बघा कसे जिरे तडतडत आहेत. आता आपण ना वाटण टाकू, आम्ही जे बनवलेलं आहे ते. तर वाटणामध्ये आम्ही घेतलेले खोबरं, लसूण, अद्रक आणि कोथिंबीर. म्हणजे आमचं घाटी स्टाईल वाटण नाही, आम्ही गरम मसाले वगैरे टाकतो तशा प्रकारचं वाटण नाही, आम्ही घाटी मसाला टाकणार आहोत, कारण की ह्याला तरी पण चांगली आलीच पाहिजे. पुरणपोळी म्हटलं की गुळवणी, कटाची आमटी. आता हे छान भाजून घ्यायचं तेलामध्ये. मसाला थोडा भाजून घ्यायचा तेलावरती चांगला, म्हणजे त्याला तेल सुटतं. आणि हे जे वाटण आहे ते थोडंसं जाडसर ठेवायचं, कारण की आमटी कशी जास्त घट्ट नसते, पातळच असते. पण घाटी मसाल्याने चव त्याला खूप छान येते. म्हणजे आता ही जी आमटी बनवायची जी पद्धत आहे ती तुमची म्हणजे सातारी स्टाईल? सातारची पद्धत. पुरणपोळी आली म्हटली की कटाची आमटी आलीच. आणि आणखीन काय बनवलं तुम्ही पुरणपोळी सोबत खाण्यासाठी? पुरणपोळी सोबत आम्ही गुळाची गुळवणी बनवलेली आहे. अच्छा, वा. आपला भात बनवलेला आहे. कुरवडी पापड तर असतच, आणि थोडस कांदा भजी. ओके. आणि ते पण आम्ही बनवणार आहे, पण अजून वेळ आहे त्याला, मग आम्ही दाखवू तुम्हाला. ओके ओके ओके. आणि साईडला आहे ना तेव्हा तिथे तेलावरच्या पुरणपोळ्यांची रेसिपी चालू आहे, तर त्याची सुद्धा ऑलरेडी आता शूटिंग झालेलं आहे. ती सुद्धा रेसिपी लवकरच येईल. तर आता ही साधारण आपण किती व्यक्तींसाठी आमटी बनवणार आहोत? 10 ते 15. 10 ते 15 लोकांना पुरेल अशी बनवणार आहोत. छान आपला मसाला आहे तो तेलात मुरलेला आहे. आणि यासाठी आपण सुकच खोबरं वापरलंय ना, की ओला नारळ? नाही, सुकं खोबरं. सुकं खोबरंच आहे. ओके. ओला नारळ नाही, घाटावरती शक्यतो सुकच. ओके. वाटण असतं, मग ते चिकन, मटन काही असो, मग तो आपला घाटी मसाला जरी असला तरी सुकं खोबरं. आपण थोडी चव वाढवण्यासाठी ना कसुरी मेथी टाकतोय. आता आपण घाटी मसाला टाकतोय. ओके. घाटी मसाला किती तिखट हवंय त्याच्या ह्यानं तुम्ही टाका, पण आम्हाला झणझणीतच आवडतो. आणि आमटी जी झणझणीतच चांगली लागते जास्त, कारण की पुरणपोळी आणि गुळवणी हे दोन्ही पदार्थ गोड असतात. आमटी थोडी तिखट हवीच. येस. तर मग आता आपण साधारण 4 चमचे तरी टाकलेले आहे ना? 4 चमचे टाकलेले आहेत मोठे. आता आपला एक प्रकारचा खरडा झालेला आहे ना, मसाला झालेला आहे. हो. नुसता आपण भाकरी सोबत खाऊ शकतो. असं एकदम मस्त सुक्का, तेल पण भरपूर आहे. असं पण आपण भाकरीवर तेल चटणी खातो, थोडा मसाला टेस्टी खाऊ शकतो. आता आपण हे बघा, यामध्ये ना येळवणी टाकलेली आहे, जी आपण आता पुरणपोळीची डाळ शिजवून घेतली होती ना, ते पाणी आता आपण यामध्ये टाकलेलं आहे. म्हणजे जास्त काही साहित्य आपण नाही वापरलं, फक्त आपलं घाटी मसाला, आपलं वाटण आणि मीठ, पाणी फक्त छान बसली पाहिजे, आणि वरून कसुरी मेथी टाकली. ओके. आता
आता आपण ना थोडं मीठ टाकूया राहिलं. चवीपुरतं. आता आपण चवीपुरतं ना मीठ टाकूया. तुम्ही बघा तरी किती छान बघा आलेली आहे. मस्त. तुम्हाला ह्याच्याकडे बघून नक्कीच मटणाचा रस्सा असंच वाटत असणार आहे, पण नाही, ही आपली कटाची आमटी आहे. आता आपण वरून ना कोथिंबीर टाकू. बघा मित्रांनो, कोथिंबीर टाकल्यामुळे किती सुंदर दिसते आपली ही कटाची आमटी. आता मस्त मिक्स करून दाखवा बरं. हा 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 हा. हे बघा मित्रांनो, याला म्हणतात सातारी स्टाईल कटाची आमटी, जी आपण आता पुरणपोळीसोबत खाणार आहोत. कसली झणझणीत तर्री आली त्याला बघा. हे बघा आपली आमटी तयार आहे. बघा छान उकळी पण आलेली आहे. आणि हे पहा तरी, वा बघा मित्रांनो, अप्रतिम दिसते. आणि याचा स्मेल पण एकदम मस्त येतोय, छान असा येतोय. छान येतोय. आता ही आपली झाली आहे ना हो, आता आमटी. आपली झालेली आहे. ओके. आता मी गॅस बंद करून घेत आहोत. आणि तरी बघा, तुम्ही पाहतच असाल, दिसेल तुम्हाला व्हिडिओमध्ये की तरी किती छान आलेले आहे. तुम्ही बघितल्यानंतर म्हणजे बोलणार नाही की ही बाबा कटाची आमटी आहे, तुम्हाला चिकन मटन असंच वाटेल, पण नाही, ही कटाची आमटी आहे. तर मित्रांनो, आता आम्ही आहे ना ही थोड्या वेळामध्ये पुरणपोळीसोबत वगैरे खाऊसुद्धा. तुम्हीसुद्धा या खायला. आणि मित्रांनो, आजची जी रेसिपी आहे ती तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हीसुद्धा अशा प्रकारची थोडीशी वेगळी कटाची आमटी आहे ती नक्की ट्राय करून पहा. चला तर मग मंडळी, पुन्हा एकदा भेटूया एखाद्या नवीन रेसिपीसह तुमच्या आवडत्या कोल्हापुरी किचन्समध्ये. भरपूर खा, हेल्दी रहा. धन्यवाद.